कसलोच आधार घेनासतना जीप फोल्ड करप तशें कठीण। मात दिवचल तालुक्यांतल्या वन ह्या माणकुल्या गांवांत रावपी एक लग्न जाल्ली बायल ही किमिया करता। इतलेंच न्हय जाल्यार ती चक्क 42 मिनटां जीप फोल्ड करता। इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्स ह्या संस्थेन तिची हे कामगिरीची दखल घेतल्या। वर्ल्ड रेकॉर्ड्स ऑफ एक्सलन्स हो पुरस्कारय तिका फावो जाला। ही किमिया करपी बायलेचें नाव वेदा विराज भिडे अशें आसा। घर संसार सांबाळटनाच आपल्या भितरली कुशळटाय फुडें हाडपाक बायलांनी फुडें येवचें अशें वेदा भिडे म्हणटा। मी लहानपणापासून हे ट्राय करत होती, हुनर स्कूलमध्ये जाताना सुद्धा ट्राय करत होती, बट तिथे मला प्रतिसाद मिळाला नाही। आता इथे आल्यानंतर ते पुन्हा मी प्रयत्न केली, त्याच्यानंतर मला या अवॉर्ड मिळाला आहे। पण तुम्ही साधारण किती मिनिट हे करू शकतात हा प्रकार? मी नॉन स्टॉप 42 मिनिट करू शकते। त्याच्या माझं टॅलेंट ते बघून मला बुक ऑफ रेकॉर्ड, वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड इंटरनॅशनलमध्ये या अवॉर्ड मिळाला आहे। याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी कसले आवड वगैरे? मला अवॉर्ड म्हणजे मी टेलरिंगला अवॉर्ड आहे आणि रंगोली अवॉर्ड आहे मला। आणि दुसरं म्हणजे तुम्हाला आता घरातले जे तुमचे नवरा, तुमची सासू सासरे यांचे कसं काय सहकार्य मिळतं? मला माझे नवरा आणि सासू सासमा आणि माझे आई बाबा सगळ्यांची बरी सपोर्ट मिळाली। मी घरातली करून कामं करून मुलांना 2 मुलीला बघून त्याच्यानंतर मी वेळ मिळाला तेव्हा हे प्रयत्न करत होती, खूपदा प्रयत्न केली। त्याच्यानंतर या लास्ट या नोव्हेंबर 18ला 2023ला माझा ओके झाला। मी महिला म्हणजे खूप वेळ नॉनस्टॉप जीभ कुठला सपोर्ट न शिवाय फोल्ड करायच्या महिला म्हणून मला या अवॉर्ड मिळालेला आहे। ते इंटरनॅशनलमध्ये मिळालं आहे म्हणून मला खूप आनंद आहे। आणि आमच्या सगळ्यांचे नाव म्हणजे बिचोलियम गोवातली नाव आले म्हणून खूप आनंद आहे। या खूप कष्ट करून मी खूप प्रयत्नामुळे मला या मिळालेलं आहे। आणि सगळ्यांना आई बाबांना असतात एक असं काहीतरी करायला हवी माझ्या मुलीने असं म्हणून मला एक आशा होती काय माझ्या मुलगीला मी स्फूर्ती व्हायला म्हणून मला खूप आशा होती। म्हणून मी या लग्न झाल्यानंतर मुलं झाल्यानंतर परत प्रयत्न केली म्हणून मला या इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्डमध्ये मला या अवॉर्ड मिळाली म्हणून खूप आनंदी आहे। आणि महादेवांच्या आशीर्वादामुळे मिळाली म्हणून मी सांगते। आणि सगळ्यांच्या माझ्या सहोदर सहोदरी आणि माझ्या फ्रेंड सर्कल सगळ्यांना आनंद झालेला आहे म्हणून याबद्दल मला खूप अभिमान आहे। तर पुढचं ध्येय काय आहे? पुढच्या माझे आणि परत असं 42 मिनिट त्याच्यानंतरशी करायला माझा प्रयत्न आहे। घरच्या आणि सगळ्यांच्या सपोर्टामुळे मी पुढे आणखी प्रयत्न करायला हवी आणि साधना करायला हवी म्हणून आशा आहे। आणि मी काय सांगते सगळ्या महिलांना सांगते लग्न झाले मुलं झाले म्हणून तुम्ही असं कशाला साधना करायला हवी असं म्हणून हे करू नका, प्रयत्न करा, काहीतरी यश मिळतात ते आमच्या मुलांना असा सपोर्ट होणार आणि त्यांना आई बापांची खुशी त्यांना मिळणार असं म्हणून मी सांगते। तुकाराम सावंता सहित ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।